मालवाहू वाहनाला आग लागून नुकसान। गुरुवारी रात्री टिळकवाडी येथील तिसऱ्या रेल्वे गेटजवळ एका बोलेरो वाहनाने अचानक पेट घेतला, त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली। काही काळासाठी या मार्गावरील वाहतूक थांबवली होती। सदर बोलेरो वाहन बेळगाव कडून खानापूरच्या दिशेने निघाले होते। यामधून चिकनची वाहतूक करण्यात येत होती। हे वाहन टिळकवाडी येथून निघाले असता अचानक वाहनामधून जोरदार धूर येऊ लागला, त्यामुळे चालकाने वाहन थांबविले, मात्र त्यानंतर लगेचच वाहनाच्या इंजिनने पेट घेतला। केवळ दैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही। अग्निशमन दलाच्या पथकाने येऊन आग विझविली।